नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 मध्ये मी निलेश आणि सुचिरित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज थोडं पहिले जाऊयात IPLच्या ज्या घडामोडी घडत आहेत त्याच्याकडे. सर्वप्रथम मला तुम्हाला सांगायचं आहे की एका मुंबईच्या मोठ्या खेळाडूवरती कारवाई झालेली आहे. यस, तुम्ही बरोबर ऐकताय, मुंबईच्या मोठ्या खेळाडूवरती कारवाई झाली आहे. त्याचप्रमाणे दिल्ली कॅपिटल्स हा जो संघ आहे त्यांना तब्बल 6.5 कोटीचा चुना लागलेला आहे. नुकसान झालेलं आहे त्यांचं 6.5 कोटी. तर येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे राजस्थान रॉयल्स वर्सेस सनरायझर हैदराबाद. काय सांगशील? आजची मॅच बद्दल बोलूस, पण ते खळबळजनक तू जे काय बोललास ती काय भानगड आहे बाबा? अगदी महत्वाची न्यूज आहे, लक्ष देऊन ऐका. मुंबईच्या एका मोठ्या खेळाडूवरती झाली कारवाई, तेही मुंबईच्या कॅप्टनवरती झालेली आहे ही कारवाई अशी खरं या कारवाईची त्याला सवय आहे. रोहित शर्माला ह्या कारवाईची सवय आहे, कारण तो ओव्हर्स त्याचा दिलेल्या कोट्यामध्ये कंप्लीट करतच नाही. तब्बल 12 लाख रुपये फाईन लावलंय. ही BCCI इथे कोणालाही सोडत नाही. तुम्ही चूक केलीत तर BCCI तुम्हाला नक्कीच पकडणार. त्याच्यात रोहित शर्मा सुद्धा अपवाद नाही. जरी तो भारताचा कर्णधार असला तरी पण त्यालाही लागलेला आहे तो फाईन, आणि तोही 12 लाख रुपयाचा. आणि हा फाईन तर एकीकडे आहेच, आणि ह्या फाईनचा नंतर त्यांच्या खेळताना सुद्धा कुठेतरी ना मानसिक एक तणाव येतो, माहितीये काय अशा. अगदी खरंय. आणि दुसरी जी न्यूज आहे ती, हो, दुसरी न्यूज आहे दिल्ली कॅपिटल संघाबाबत. तब्बल 6.5 कोटी रुपयाला चुना लागलेला आहे त्या टीमला. त्याचाच अर्थ त्यांचं नुकसान झालंय. मिचेल मार्श एक मोठं नाव होतं, ज्याच्यामध्ये वर्ल्ड कपमध्ये आत्ता जो झाला त्याच्यात प्लेअर ऑफ द टुर्नामेंट होता, तो खेळू शकणार नाहीये दिल्लीकडनं. त्यामुळे मिचेल मार्श त्यांच्याकडे नसल्यामुळे 6.5 कोटीला विकत घेतला होता, पण ते पैसे वाया आहेत. आजच बातमी आलेली आहे की त्याला ODI तिथे पाकिस्तानात ज्या त्यांच्या चालू आहेत त्याही खेळता येणार नाहीयेत, कारण त्याला दुखापत झालेली आहे आणि तो तीही सिरीज घालवणार आहे आणि कदाचित अख्खी IPL. यस, अगदी खरं आहे. येऊयात आजच्या 2 कॅप्टन्सकडे, संजू सॅमसन आणि केन विल्यमसन. पहिल्यांदा मी माझ्या कॅप्टन बद्दल बोलतो. यस, SRH चा कॅप्टन केन विल्यमसन अत्यंत अनुभवी. न्यूझीलंड करता कॅप्टनशिप केलेली आहे, आधी IPL मध्येही कॅप्टनशिप केलेली आहे. आणि हा कशा प्रकारचा कॅप्टन आहे सांगू? हा कॅप्टन ना ज्याला थिंकिंग कॅप ऑन म्हणतात ना, तसा आहे हा माणूस. हा फील्ड पोझिशन्स असोत, बॉलिंग चेंजेस असोत, हे सगळे विचार करून करतो. समोरचा प्लेयर त्याचा विकनेस बघून तसे फील्ड सेट करून, त्याला जे आवडणार नाही ते बरोबर फील्ड सेट करून, म्हणजे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ना थिंकिंग समवन आउट, हे करू शकतो. अगदी खरं आहे. त्याच्या देशाचं पण प्रतिनिधित्व तो करतोय, त्यामुळे त्याला एक्सपिरियन्स हा खूप दांडगा आहे. त्याच्या समोर असणारे तेवढाच इक्विव्हॅलंट नाही म्हणेल, पण जरा कमी ज्याला एक्सपिरियन्स असा संजू सॅमसन, पण IPLचा एक्सपिरियन्स त्याला नक्कीच चांगला आहे. ॲज अ कॅप्टन म्हणाल तर संजू सॅमसन स्वतःच्या परफॉर्मन्स कडे खूप सिरियसली पाहतो, तेवढे त्यांनी रन्स देखील केलेले आहेत. पण जर तुम्ही टीमचा पूर्ण परफॉर्मन्स बघाल तर कुठेतरी तो कमी पडतोय असं वाटतंय. थोडासा अजून त्याला त्याचा अनुभव येणं ते गरजेचं आहे. विषय झाला 2 कॅप्टन्स बद्दल. जाऊयात आजच्या स्टेडियमकडे. पुण्यामध्ये मॅच होतीये, काय म्हणशील? पुण्याची मेजबानी आजपासून सुरू. पुणेकरांनी स्टेडियमला जाऊन बघायला काही हरकत नाही. आजपासून तिकडच्या स्टेडियमचे सगळ्यात तुला मला आवडती गोष्ट सांगू का? कुठल्याही स्टेडियमच्या भागात बसा, ते ग्राउंड इतकं छान दिसतं, त्याच्या सीटिंग पोझिशन्स इतक्या छान आहेत. हे प्रेक्षकांच्या दृष्टीने जे तिथे जातील. खेळाडूंकरता सुद्धा ग्राउंड सुंदर आहे, कारण आउटफील्ड छान आहे, फिल्डिंगला काहीच प्रॉब्लेम नाही, आणि बॅटिंग स्ट्रीप आहे रे, भरमसाठ रन्स होऊ शकतात. अगदी खरं आहे. बॅटिंग स्ट्रीप आहे, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पुण्यामधलं विकेट सगळ्यांनाच माहिती आहे. अगोदर पुण्यामध्ये जे स्टेडियम होतं त्याच्या दृष्टीने हे जर कम्पेअर केलं तर हे बॉलिंगला पण साथ देणारं आहे, पण नक्कीच बॅटिंग विकेट आहे. त्याचाच अर्थ टॉस घेतल्यानंतर काय करायचं, तर पहिली बॅटिंग करायची आहे. पुण्यामध्ये तुम्ही करू शकता. त्याचं कारण असं आहे, मुंबईत आपण म्हणतो की बॅटिंग तुम्ही घेऊ नका, कारण नंतर बॉलिंग करायला तुम्हाला त्रास होऊ शकतो, बॉल ओला होतो, मॉइश्चर असतं. पण पुण्यामध्ये तो विषय नाही आहे, कारण समुद्राच्या सपाटीपासून वरती आहे आपलं पुणं, त्यामुळे हा प्रॉब्लेम तिथे येणार नाही आहे. त्यामुळे टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग करायला हरकत नाही. जस्ट पुट रन्स ऑन द बोर्ड. आणि अजून एक मला इथे सांगावं वाटतं, म्हणजे ही जी विकेट आहे ही बऱ्यापैकी भक्कम आहे, काळी माती आहे, त्यामुळे हिचं कॅरेक्टर फार चेंज नाही होत 40 ओव्हरमध्ये. त्यामुळे दुसरे
जे बॅटिंग करणार आहेत त्यांना सुद्धा साधारण सिमिलर कंडिशन्स मिळू शकतात. वा, तर इव्हनली पॉईज असं विकेट आहे, दोन्ही संघांना फायदा होणारं विकेट आहे. पहिलीच मॅच आहे, आपल्याला कळेलच थोड्याच वेळात काय होतंय. जाऊयात आरआरच्या संघाकडे. आज माझी काय टीम असेल 11 मला वाटते ती तुम्हाला मी साधारण सांगतो. यशस्वी जयस्वाल आणि जॉश बटलर हे दोघं धावाची सुरुवात करतील. जॉश अप्रतिम लयीत आहे, त्यावर स्वतः जयस्वाल सुद्धा आहे, त्याला सुद्धा करून दाखवणं गरजेचं आहे, कारण म्हटलं जात आहे की अजून 2 ते 3 वर्षानंतर त्याचं स्थान आहे भारतीय संघामध्ये पक्क होऊ शकतं. त्याकरता त्यांनी आत्ता तयारी करणं गरजेचं आहे. त्यानंतर येईल तो देवदत्त पडिक्कल, संजू सॅमसन, असे भरपूर बॅट्समन भरलेली आमची टीम आहे. बॅटिंगवरती ज्यावेळेस असं होतं, ज्यावेळेस तुमचा कर्णधार हा स्वतः बॅट्समन असतो त्यावेळेस त्याचं लक्ष हे पहिल्या 5 प्लेअरकडे असते. माझी बॅटिंग कशी स्ट्रॉंग होईल त्याकडे लक्ष तो देतो. तेच त्यांनी केलेलं आहे. पण मी बॉलिंगकडे सुद्धा येणार आहे, त्याचंही कारण सांगतो तुला. संजू सॅमसन नंतर येणार आहे तो शॅमरॉन हेटमायर, हा एक चांगला ऑलराऊंडर वेस्ट इंडिजच्या या संघामध्ये आहे. बॅटिंग घणाघाती फलंदाज आहे, दंगा करेल. आज जास्तीत जास्त बॉल स्टेडियमच्या बाहेर मारण्याची ताकद ह्याच्यात आहे आणि तो तेही करू शकेल. त्यानंतर तो रायन पराग, उत्तम ऑलराऊंडर आहे. त्याचे फोरआर्म्स जर बघितलेत ना तर एखादा वेस्ट इंडिज किंवा न्यूझीलंडचा प्लेअर वाटतो, एवढी तयारी त्या मुलांनी केलेली आहे. त्यामुळे ताकदीचे फटके मारेल, त्याची बॅटिंग बघायला आज मजा येईल. त्यानंतर येणार तो नाथन कुल्टरनायर, हा पण एक चांगला ऑलराऊंडर ते घेणार आहेत. बॉलिंगची जबाबदारी जास्त करून नाथनवरती असणार आहे. त्यानंतर येणार आहेत ते 2 इंडियातले बेस्ट स्पिनर, रविचंद्रन अश्विन आणि युजवेंद्र चहल. एक बाहेर टाकणार आहे आणि एक आत आणणार आहे. त्यामुळे दोन्ही ऑप्शन संजू सॅमसनकडे आहेत. संजू सॅमसनला मी 100 पैकी 200 मार्क देणार आहे, कारण त्यांनी मी जसं म्हटलं पहिले 5 आणि नंतरचे 4 म्हणजे जे बॉलर आहेत दोघांचं कॉम्बिनेशन खूप चांगलं त्यांनी ठेवलंय. त्यानंतर येणार तो ट्रेंट बोल्ट, ज्याने मुंबई गाजवलेली आहे. मुंबईचा संघ त्यांनी नेहमी 5ही वेळेस तो त्यांच्यावर होता ज्यावेळेस ती ट्रॉफी मारली होती. ट्रेंट बोल्ट गोलंदाजीला येणार आहे संजू सॅमसनच्या मदतीला. त्यामुळे जर संजू सॅमसन 160-170 बोर्डवरती लावतो तो डिफेंड करू शकतो असा बॉलिंग अटॅक त्याच्याकडे आहे. नाथन कुल्टरनायर आहे, ट्रेंट बोल्ट आहे, प्रसिद्ध कृष्णा आहे, एक महत्त्वाचं नाव मला घ्यायचं आहे. आत्ताच भारताकडनं खेळला, तिथे सुद्धा मॅन ऑफ द सिरीज होता तो. त्यामुळे उत्तम संघ आहे असं मला तरी वाटतंय. तुला काय वाटतं SRH काय उतरवेल? SRH मागचा हंगाम त्यांना खूप वाईट गेला. मागच्या सीझनला ते शेवटच्या स्थानाला आले होते, फक्त 3 विन घेऊ शकले होते. यावेळी त्यांनी टीम सिलेक्शन करताना मोठमोठे स्टार्स घेतले अशी अपेक्षा होती, पण गंमत म्हणजे त्यांनी असे कुठलेही मोठे स्टार्स घेतलेले नाही आहेत. एक विल्यमसन जर सोडला तर फार मोठे T20चे किंवा इंटरनॅशनल स्टार्स त्यांच्याकडे नाही आहेत, पण संघ खूप बॅलन्स्ड आहे. तू बघ आता राहुल त्रिपाठी आपला पुण्याचा उत्तमपैकी स्ट्रोक मेकर, तो नक्की तो म्हणजे परमनंट मेंबर असल्यासारखा खेळेल. अभिषेक शर्मा खूप टॅलेंटेड आहे, तोही वरती बॅटिंगला चांगला खेळू शकतो. केन विल्यमसनचं काय सांगावं, 7,000च्या पलीकडे त्याच्या टेस्ट मॅचच्या रन्स आहेत आणि T20 इंटरनॅशनलमध्ये सुद्धा 2,500च्या जवळपास तो आले रन्स घेऊन. उत्कृष्ट बॅट्समन आणि हा माणूस कॉपीबुक क्रिकेट T20 क्रिकेटमध्ये खेळून दाखवू शकतो आणि उत्तमपैकी स्कोअर्स करून देऊ शकतो. सिंगल्स काय सुंदर काढतो रे, आणि त्याच्या बेसिसवर तो माझ्या मते एक उत्कृष्ट कॅप्टन आणि फलंदाज असेल. निकोलस पुरन किपिंग करेल आणि निकोलस पुरनची बॅटिंग म्हणजे एकदा बसायला लागली की आरपार बरं का, त्यामुळे ते काही विचारायचंच नाही. म्हणजे ॲडन माक्रम साऊथ आफ्रिकेचा अप्रतिम प्लेअर आहे आणि तोही असेल. अब्दुल समद की जो टॅलेंटेड आहे, नवीन आहे, यंग आहे आणि त्यांनी मागच्या हंगामात आपल्याला दाखवून दिले की त्याच्याकडे सुद्धा दोन्ही प्रकारची बॅटिंग आहे की कधी कधी तो धरूनही ठेवू शकतो आणि कधी कधी खूप लांब लांब तो सिक्सर्स मारू शकतो. त्यामुळे तो नक्की असेल. आणि जसा तुझ्याकडे आर अश्विन आहे ना, तसं आमच्याकडे वॉशिंग्टन सुंदर आहे बरं का. हा सुंदर टाकतो पण थोडं इंजुरीचा त्याचा विषय आहे, त्यामुळे तो आज खेळेल का जरा डिलेमामध्ये आहे. खेळणार नाही खेळणार. जर तो फिट असेल तो 100% संघात बसतो, कारण बॅटिंगही चांगली करतो, बॉलिंगही उत्तम करतोय. येस, आणि खेळला तर तो फ्लॅट ऑफ स्पिनचा जो प्रकार आहे ना, तो T20 मध्ये फार अगदी इफेक्टिव्ह ठरतो. त्यामुळे तो असेल. मार्को यान्सन, उंची भरपूर, असा राईज होता ना बॉल, त्रास दिलाय त्यांनी आपल्या इंडियन प्लेयर्सला, आणि असा विकेट किपरकडे कॅरी जो म्हणतो ना आपण, तो येतो. त्या प्रकारच्या बॉलिंगच्या अगेन्स्ट मारणं अवघड असतं. आणि भारताचा भुवनेश्वर कुमार, अरे काय हवेत हलतो रे त्याचा बॉल, हा बघण्यासारखा आहे तो. आणि तो जर फॉर्मात असेल, त्याचंही परत इंजुरीज नसतील, फिट असेल तर तो अप्रतिम टाकू शकतो. टी नटराजन, ज्यांनी अक्षरशः ऑब्स्क्युरिटीमधून येऊन पार इंटरनॅशनल लेवलपर्यंत गाजवून दाखवलेला आहे. मागचा हंगाम त्याला तितका चांगला गेला नाही, मला मान्य आहे, पण तेव्हा तो तेवढा फिटही नव्हता, तुझ्या लक्षात घ्यायला पाहिजे तुला. आणि आता मात्र तो फिट आहे असं म्हणतायत. नेट्समध्ये उत्तमपैकी बॉलिंग तो करतोय, तर तो असेल. आणि उमरान मलिक, शेअर पेस,
यंग अँड रॉ पेस म्हणतात तसा ही अशी साधारण टीम असेल. वा सुंदर, म्हणजे तुझ्याकडे बॅलन्स टीम आज दिसते. बॉलिंग बॅटिंग दोन्हीही इक्वली टॅलेंटेड लोक टीममध्ये आहेत. येऊयात आता टॉप प्लेयर्सकडे. सुरू करूया टॉप बॅट्समननी. आज मी माझी तिन्ही नावं तुला सांगणार आहे, मग तुझी तिन्ही नावं मला तू नंतर सांग. टॉप बॅट्समन माझ्याकडे म्हणशील तर मी सांगेन तुला जॉश बटलर, कारण सुंदर लयीत आहे. दोघंही इंडियन्स आहेत, देवदत्त पडिक्कल आणि यशस्वी जयस्वाल. पण मी आज जॉश बटलरचं नाव पहिल्यांदा घेतोय, कारण त्याला एक्सपिरियन्स आहे. पहिली मॅच कसं खेळायचं त्याला चांगलं माहिती आहे, त्यामुळे ते नाव घेईन. बॉलिंगमध्ये म्हणशील तर ट्रेंट बोल्ट आणि आर अश्विन. पुण्याचं विकेट आहे, थोडं टर्न होणार. टर्न जरी असेल, म्हणजे म्हटलं जातं असं मुथय्या मुरलीनंतर काचेवरती वळवणारा कोण गोलंदाज असेल तर अश्विन आहे. त्यामुळे त्या कुठल्याही प्रकारच्या खेळपट्टीवरती तो टर्न चांगला करू शकतो. त्यानंतर येतो तो विषय ऑलराऊंडरचा. ऑलराऊंडरमध्ये माझ्याकडे एक नाव आहे रयान पराग. या मुलाकडे मी परत परत जातोय. काल आपण विषय घेतला होता लांब्रोरचा, महिपालचा, आणि काल त्यांनी करून दाखवलं पण होतं. तसंच रयान पराग मला वाटते की त्यांनी करावं, कारण ते पोटेन्शियल त्याकडे आहे. तुझ्याकडे काय टॉप प्लेयर्स आहेत? अरे टॉप बॅट्समॅन तर विचारूच नका. तुझ्या जॉश बटलरच्या ओव्हरचा केन विल्यमसन आमच्याकडे आहे. आज आंतरराष्ट्रीय खेळाडूंमध्ये जेव्हा टॉप बॅट्समॅनची आपण डिस्कशन करतो, स्टीव्ह स्मिथ म्हणतो आपण, बाबर आझम म्हणतो, विराट कोहली म्हणतो, त्यांच्या लाईनीत जाऊन बसणारा केन विल्यमसन आहे. ऑल टाइम ग्रेट म्हणायला काही हरकत नाही. न्यूझीलंडच्या बाजूनी तो आमचा टॉप बॅट्समॅन ठरू शकतो. बॉलर्समध्ये माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत आज. नटराजन, की तो जो अँगल क्रिएट करतो आणि मध्ये मध्ये आत आणतो ना, आणि त्याचे ते स्लोअर वन, त्यांनी तो खूप इफेक्टिव्ह अशा विकेटवर ठरू शकतो. आणि भुवनेश्वर कुमार, ज्या दिवशी त्याचा बॉल हारायला लागतो ना, त्या दिवशी त्याला मारणं खूप अवघड जातं, आणि मारायला गेले तर विकेट पडतात. पण पुण्यामध्ये संध्याकाळी हलेल असं वाटतंय तुला बॉल? थोडं कठीण आहे, पण पडल्यानंतर जरी थोडाफार सीमिंग झालं तर तेही त्याची सीम पोझिशन चांगली असल्यामुळे तेही तो करू शकतो. मुख्यतः तो टप्पा चांगला झाला. डिसेप्टिव्ह आहे भुवी. नक्कीच बॉल पडल्यानंतर जेवढा वाटतं त्यापेक्षा पटकन तुमच्या बॅटवरती येऊ शकतो. त्यामुळे भुवी हा महत्वाचा बॉलर तुझ्याकडे आहे. ऑलराऊंडर बद्दल? ऑलराऊंडर्समध्ये माझ्याकडे वॉशिंग्टन सुंदरचं नाव मी परत घेणार आहे. टॅलेंटेड आहे तो. नुसतंच बॉलिंग चांगला करतो, फ्लॅट ऑफ स्पिन टाकतो, एवढंच मी म्हणत नाहीये, तर तो बॅटिंगही अप्रतिम करायला लागलाय. आणि तो T20 प्रकारची सुद्धा बॅटिंग करू शकतो. त्यामुळे माझ्या मते माझा टॉप ऑलराऊंडर तोच असणार आहे. वाह, फार छान. वॉशिंग्टन सुंदर सुद्धा एक बघणारी व्यक्ती आज आपल्याकडे असणार आहे. एकदा येऊयात प्रेडिक्शन स्कोअरकडे. साधारण काय स्कोअर होईल पुण्याच्या ग्राउंडवरती तुला वाटतंय? बघ, आता आधीच्या मॅचेस पाहता बॅटिंग करता थोडं उजवं हे विकेट आहेच, तुलाही मान्यच आहे. त्यामुळे नीट खेळले तर 180 190 पर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकतात असं मला वाटतं. अगदी खरं. 180 190चं विकेट आणि आउटफील्ड हे नक्कीच आहे. मी स्वतः त्या ग्राउंडवरती खेळलो, त्यामुळे मला माहिती आहे. त्या जमिनीवरती म्हणजे त्या ग्रासच्या खाली एक लेअर आहे अक्षरशः समुद्राच्या वाळूची. त्यामुळे तुम्ही किती स्लाईड मारलं तरी दुखापत तुम्हाला होत नाही. मस्त आउटफील्ड आहे. आज नक्की मजा घ्या संध्याकाळी मॅचची. 7:30 वाजता मॅच होणार आहे. थोडंसं येऊयात आता उद्याच्या मॅचकडे. उद्याच्या मॅचबद्दल प्रेक्षकांना आपण सांगूयात. उद्याची मॅच आहे ती RCB आणि KKR. RCBची दुसरी मॅच असणार आहे आणि KKR देखील त्यांच्याबरोबर खेळणार आहे. ती मॅच होणार आहे ती DY पाटीलला. पुन्हा एकदा मुंबईत आपण जाणार आहोत. DY पाटीलवरती ग्राउंडवरती ही मॅच असणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता ही मॅच आहे. ती मॅचचं विश्लेषण घेऊन आम्ही तुम्हाला भेटणार आहोत उद्या संध्याकाळी 4 वाजता. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.